नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी झणझणीत गवारीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करा. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे आणि मोहरी चांगलं तडतडून देऊया आपण. जिरे मोहरी बघा चांगले तडतडले. त्यात 2 चिमूट हिंग पावडर आणि थोडासा कढीपत्ता. त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला. जरा कांदा चांगला भाजून घेऊया आपण. कांदा बघा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टमाटर टाकून द्यायचं आणि चांगलं हलवून घेऊया आपण. टमाटर टाकल्यानंतर बघा चांगलं हलवून घेतलेलं आहे आणि गॅस आपला मीडियम आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली तरी पण चालेल, छान लागेल चवीला. आणि चवीनुसार मीठ टाका. मिरची पावडर आहे ही, फक्त मिरची पावडर आहे. तिखटाप्रमाणे कमी जास्त केली तरी पण चालेल. हिरव्या मिरचीची बी जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल ना तर कमेंट करून सांगा. गवारीची हिरव्या मिरचीची मस्त लागते सुकी भाजी. परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण गरम मसाला घालायचा. गरम मसाला पावडर अर्धा चमचा टाकायचे. आता ह्याच्यामध्ये एकदम लगेचच बघा ही गवारी मी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नीट करायच्या अगोदर पण मी तिला धुवून घेतलेली आहे. चांगली परतून घ्यायची. गवारी बघा 1-2 मिनिट बघा मसाल्यामध्ये चांगली भाजून घेतलेली आहे. चांगली परतायची. नाहीतर काय करायचं, अगोदरच सगळं टाकायचं. अगोदर जरी मोकळ्या कढईमध्ये जरी थोडीशी अशी परतली की नाही तरी पण गवारी चवीला छान लागते. बिन तेलाचीच परतायची, तेल नाही टाकायचं. तर तुम्हाला जर ह्याच्यात जर पाहिजे असेल तर शेंगदाण्याचं कूट टाकायचं. नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. मी 1 चमचा हे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आणि थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. जास्त पाणी नाही टाकायचं. हे बघा एवढंसं पाणी टाकायचं. आता ह्याच्यामध्ये 1 नंबर गवारी होते आणि झणझणीत अशी चवदार अशी गवारी होते. तुम्ही एकदा हे अशा पद्धतीनं पण करून बघा, चवीला 1 नंबर लागेल. आता हे आपल्याला नाही मीडियम गॅसवर 10 मिनटासाठी झाकून ठेवायचे. जरी बारीक गॅसवर जरी झाकून ठेवलं तरी 10 मिनटासाठी पुष्कळ होतं. झाकून ठेवलं होतं बघा 10 मिनटासाठी. बघा किती छान अशी गवारीची भाजी आपली झालेली आहे, सुक्की एकदम आपली आहे. आता ह्याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. मस्त होती, जास्त पाणी लागत नाही. थोड्याशा पाण्याच्या शितोड्यामध्ये एकदम झणझणीत अशी होते आणि शिजते पण छान अशी. जर ही रेसिपी सुक्या गवारीची जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.